नमस्कार मित्रांनो, नाव माझं प्रद्युम्न। आज आपण एक शॉर्ट टिप बघणार आहोत। म्हणजे ते टिप नाहीये, ऍक्च्युअली सीन काय होतो की बऱ्याचदा तुम्हाला प्रॉब्लेम आतापर्यंत आला असेल की तुम्हाला एखादी फाईल आहे ती तुमच्या लॅपटॉप मध्ये घ्यायची आहे। तुम्ही डेस्कटॉपवरती काम केलेलं लॅपटॉप मध्ये घ्यायचं, लॅपटॉपवरचं काम डेस्कटॉपवरती घ्यायचंय। किंवा बऱ्याचदा असंही झालं असेल की तुमचं ऑफिस मधलं काम जे आहे ते तुम्हाला घरी करायचंय, त्याच्यासाठी रॉ फाईल्स ज्या लागतात त्या तुम्हाला आणायच्या फक्त एका पेन ड्राईव्ह मध्ये किंवा हार्ड डिस्क मध्ये। सो त्या फाईल तुम्ही कशा पद्धतीने कलेक्ट करायच्या तुमच्या प्रोजेक्टवरती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। आणि हो मित्रांनो, बऱ्याचदा असंही होतं की तुम्ही जर इंटरनॅशनल जर प्रोजेक्टवरती जर काम करत असाल तर ते तुम्हाला रॉ फाईल्स मागतात। इव्हन त्यांना काही चेंजेस करायचे असतात, ते फाईल्स मागतात। सो या टायमाला तुम्ही काय करायचंय, चला बघूयात। लेट गेट स्टार्टेड। ओके, सो डिअर स्टुडंट, आपण आलेलो आहोत अडोबे आफ्टर इफेक्ट मध्ये। आणि आधी आपण या टाइप्स ऑफ फ्रॅक्टल नॉइस वरती इफेक्टिव्ह मॅट पेंटिंग म्हणू शकतो आपण याला, किंवा एक बॅकग्राऊंड तयार केलं होतं स्काय रिलेटेड। तर तीच फाईल मी ओपन केली आहे या व्हिडिओसाठी, ठीक आहे। तर आपण बघूयात की तुम्ही या ज्या फाईल्स आहेत या कलेक्ट कशा करायच्यात। लेयर वेगळी आहे, सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या आहेत, तर ते ऑटोमॅटिकली तुमच्या प्रोजेक्टच्या फाईल अडोबे आफ्टर इफेक्ट कलेक्ट करून तुम्हाला एका सेपरेट फोल्डर मध्ये देत असतो। सो त्या कशा करायच्यात किंवा ते क्लायंटला कसं पाठवायचं या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी आपण क्लिअर करणार आहोत। सी, आता ह्या ज्या फाईल आहेत ह्या वेगवेगळ्या आहेत, तर सेव्ह करताना मी सिंपल Ctrl+Shift+S करतोय आणि ही फाईल सेव्ह करतोय कलेक्ट फाईल्स नावाने, ठीक आहे। सेव्ह म्हणतोय मी इथे। त्याच्यानंतर मी काय करतोय, फाईल मध्ये जातोय आणि इथे म्हणतोय मी डिपेंडन्स, आणि त्याच्या समोरच तुम्हाला ऑप्शन येईल एक कलेक्ट फाईल्स। याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचंय। सी, इथे तुम्हाला या टाइपचा एक स्लाइड ओपन झाली असेल। इथे म्हणतात ते कलेक्ट रिसोर्स फाईल। तर इथे ऑल कॅम्पेन जर म्हणालात तर इथे फक्त कॅम्पेन सेव्ह होणार आहेत, आपल्याला ऑफकोर्स ऑल पाहिजे। त्याच्यानंतर जनरेट रिपोर्ट ओनली, तर इथे काय होईल की फक्त रिपोर्ट्स शो करेल तो तुम्हाला एक नोटपॅड फाईल मध्ये। सो आपल्याला त्याची काही गरज नाहीये, फक्त ते लागणार नाही, आपल्याला पूर्ण प्रोजेक्टच्या फाईल्स लागणार आहेत। सो इथे काय करायचंय, कलेक्ट म्हणायचंय आणि इथे तुम्हाला जिथे ती फाईल हवी आहे तिथे लोकेशन तुम्हाला द्यायचंय, किंवा तो ऑटोमॅटिकली तुम्ही जी फाईल सेव्ह केलेली आहे त्याचंच तो नाव घेईल आणि इथे नवीन फोल्डर ओपन होईल। सो मी काय करतोय, सिंपल सेव्ह म्हणतोय। सो या टाइपचं एक नवीन फोल्डर तुम्हाला मिळालं असेल। सी, इथे जर तुम्ही डबल क्लिक केलं तर इथे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला सांगणार आहे एक नोटपॅड फाईल मध्ये। तुम्ही इफेक्ट कोणते कोणते आपण फ्रॅक्टल नॉइज, गोशन ब्लर, कॉर्नर पिन अप्लाय केल्या होत्या, इव्हन सगळे जेवढे काही डिटेल मध्ये आहे ते एक नोटपॅड फाईल मध्ये आपल्याला एक मिळणार आहे। तोपर्यंत आपण हे बंद करूयात आणि एक EPS फाईल मिळणार आहे आणि इथे आपल्या फुटेज, लँडस्केप वगैरे वगैरे सगळ्या फुटेजच्या इथे तुम्हाला मिळणार आहेत। सी, आता तुम्हाला हे जे फोल्डर आहे हे क्लायंटला कसं पाठवायचंय। सी, याच्यावरती राईट क्लिक करायचंय आणि असंही फोल्डर तुम्ही पाठवू शकता। आता हे फोल्डर जे आहे हे 6 MB आहे म्हणून तुम्ही मेलवरती पाठवू शकता, पण ज्यावेळेस तुमचा 30 GB 32 GB वगैरे काहीतरी साईज असेल तर त्यावेळेस तुम्हाला काय करावं लागणार आहे, याला झिप मध्ये कन्वर्ट करावं लागणार आहे। ते कसं करायचंय, राईट क्लिक करायचंय, ऍड टू आर्चिव्ह म्हणतोय मी। सो झिप अँड देन ओके। सो ही जी फाईल आहे ही फाईल तुम्हाला क्लायंटला पाठवायची मेलवरती, आणि याने जर एक्स्ट्रॅक्ट केली ती फाईल तर त्याला या टाइपचं एक फोल्डर म्हणजे मेन फाईलचं प्रोजेक्ट तुम्हाला त्या क्लायंट पर्यंत डिलिव्हर होईल। आय होप मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करताय ना चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की मी तुम्हाला आतापर्यंत अडोबे फोटोशॉप, अडोबे इलस्ट्रेटर, अडोबे
आफ्टर इफेक्ट आपलं पूर्णतः कव्हर झालेलं आहे. तेही आपल्या मातृभाषेमध्ये मराठीमध्ये मी शिकवलेलं आहे. आय होप मित्रांनो तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवरनं काहीतरी मदत झाली असेल किंवा तुम्ही काहीतरी शिकला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. थँक्यू सो मच गाईज. थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.